22 डिसेंबर 2020 रोजी फैज फिटनेस जिम क्लब धुळेतर्फे कोरोना योद्धा म्हणून महानगरपालिका उर्दू केंद्र शाळा क्रमांक 25 धुळे येथील केंद्र मुख्याध्यापिका व सर्व शिक्षक शिक्षिका यांचा सत्कार करण्यात आले. फैज फिटनेस जिम क्लबचे अध्यक्ष मुस्तफा पैलवान बाबूशेठ गोंदवाले यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये धुळे महानगरपालिका उर्दू केंद्र शाळा क्रमांक 25चे मुख्याध्यापिका नूरजमाल मॅडम, विषय शिक्षक वसीम राजा सर, निसार सर व फारूक अहमद सर आदी शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. कोरोना योद्धा या कार्यक्रमात यांचा विशेष सत्कार व गुणगौरव करण्यात आले. कारण धुळे मनपाचे सर्व शिक्षक शिक्षिका यांनी 22 मार्च 2020 पासून कोविड-19ची अनेक ड्युटी केली व शासन व समाज यांनी मोलाचे योगदान दिले.